Hey guys, welcome back to Unfiltered Hours with Akanksha. Today we are exploring nature and who knows, maybe ending up finding peace within. Rain has a way of making ordinary days feel extraordinary. Over the past few weeks, I have started reading about Osho's life. Again, I'm not here to preach anything, but it genuinely changed the way I look at life. The same world, the same people, the same situations, but I started seeing them with calmer eyes. In rainy season, roads are literally a whole vibe. पाऊस पडतोय साईडला फुल ग्रीनरी आणि बस विंडो बाहेर बघत राहावंसं वाटतं. आफ्टर रिचिंग द स्पॉट सेल्फीज तर मी काढणारच आणि पावसात चहा नाही पिलं तर कसली मज्जा. दीज ताईज व मेकिंग चहा ते बघण्यात पण एक वेगळंच सुकून मिळालं मला. ते पण विथ कोकोनट कुकीज. व्हॉट अ कॉम्बो. हे सगळं एन्जॉय करता करता मला ईशा फाउंडेशनची जर्नी सांगावंसं वाटतं. विदिन 6 मंथ्स मला दोन्ही ईशा कॅम्पसेसला जायचं चान्स मिळाला. पहिला चिकबेळापूर आणि त्यानंतर कोइंबतूर. ऑनेस्टली तिथलं एक्सपिरियन्स वर्ड्समध्ये एक्सप्लेन करूच शकणार नाही. एस्पेशली चंद्रकुंड, द मोमेंट आय स्टेप्ड इन टू दॅट वॉटर, तो एक वेगळा क्षण होता शांततेचा. देअर्स वन आय अंडरस्टूड कधी कधी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस ही फक्त स्वतःला ओळखण्यासाठी असते. कोणी रिलिजियस असतात, कोणी अथिस्ट असतात, पण मला एक गोष्ट नक्कीच वाटते, देर इज अन एनर्जी अराउंड अस, कॉल इट युनिवर्स ऑर कॉन्शियसनेस. पण जेव्हा तुम्ही प्रेझेंटमध्ये राहायला शिकता, स्वतःला ऑब्झर्व करायला शिकता, तेव्हा क्लॅरिटी मिळूनच जातं. आज इतकंच. चला तर लव करत भेटू परत. थँक्यू.